श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा दिवस हा तुमच्या आयुष्यातील एक सुंदर दिवस आहे कारण आज तुमच्या मनात ज्या वर्षानुवर्षीच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील तुमच्या संकटसमयी देव तुम्हाला मदत करेल स्वामी आपल्या पाठीशी असल्यास कितीही मोठे संकट असले तर ते दूर होणारच स्वामींचे पाठबळ असेल तर तुमच्या कुटुंबावर येणारे प्रत्येक संकट दूर होईल तुमची प्रचंड महत्त्वपूर्ण इच्छा जी काही असेल ती खात्री आहे स्वामी नक्की पूर्ण करतील कितीही लोकांनी तुमचे वाईट करण्याचे पाहिले तरी तुमचे कोणीही वाईट करू शकणार नाही कारण एक भली मोठी शक्ती तुमच्यासोबत असणार आहे आणि ते म्हणजे स्वामीबळ तुमचे आयुष्य सुखसमृद्धीने भरून जाईल या सर्व गोष्टी तुम्हाला मिळण्यासाठी स्वामी सदैव आशीर्वाद देतील आणि तुमच्या संकटातून त्वरित सुटका करतील परंतु तुम्हाला स्वामींच्या ह्या शक्तिशाली मंत्राचे पठन करायचे आहे किंवा श्रवण करायचे आहे कारण आपल्या आयुष्याला आकार देण्याचे काम स्वामी करतात मग त्यांची आराधना ही व्हायलाच पाहिजे स्वामींचे मंत्र हे खूपच प्रभावशाली आणि रहस्यमय आहेत याच रहस्यमय पद्धतीने स्वामी आपल्या जीवनातील सर्वात कठीण संकट हे क्षणार्धात दूर करतील तुमच्या घरात पैशाची रास पडेल तुमचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल तुम्हाला सुखसमृद्धी नक्की येईल हा मंत्र ऐकल्यानंतर हळूहळू तुम्हाला जाणवू लागेल की तुमच्या जीवनातील समस्या आपोआप दूर होऊ लागल्या आहेत त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका स्वामींचा हात हातात घ्या आणि त्यांचा शक्तिशाली मंत्र ऐकण्यास सुरुवात करा हा मंत्र श्रवण केल्यानंतर काही तासातच या मंत्राची प्रचिती तुम्हाला येईल स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी हा मंत्र मोबाईलवर लावून सोडून द्या आणि पहा चमत्कार हा मंत्र ऐकल्याने सतत स्वामीमय विचार आपल्या मनात येतात आणि हळूहळू आपल्या जीवनात स्वामींचा प्रवेश होतो आणि स्वतः स्वामी आपल्या घरात येतात आणि सदैव स्वामींचा आशीर्वाद मिळत जातो मंत्र लावल्यानंतर काही वेळातच मंत्र ऐकता ऐकता तुमच्या काही इच्छा आहेत आकांक्षा आहेत त्या स्वामींना सांगा तुमच्या इच्छा स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचतील यापुढेही असे स्वामींचे शक्तिशाली मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तर मंडळी उशीर न करता पाहूया तो मंत्र काय आहे तर मंडळी मोबाईलवर मंत्र लावायचा आहे डोळे मिटून घ्यायचे आहेत आणि मनामध्ये डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना इच्छा सांगायची आहे हे स्वामी माझी जी काही ही प्रबळ इच्छा आहे ती तुम्ही नक्की लवकरात लवकर पुरी करा असे स्वामींना याचना करायची आहे आणि या सगळ्यासाठी फक्त अर्धा मिनटं पुरेसा आहे आणि तो तुमच्याकडे असेलच आणि नंतर हा मंत्र मोबाईलवर राहू द्यात आणि तुम्ही ते श्रवण करा तुम्ही दैनंदिन कामं करता करता आणि पहा मग तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होत होते तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते ी स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः महा ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्था ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते ी स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः नमो श्री भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते श्री, श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते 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 स्वामी समर्था ओ श्री समर्थाय समर्थय नहा नमो भगवते श्री स्वामी समर्था नहा नमो भगवते श्री स्वामी समर्था नहाँ नमो भगवते श्री स्वामी समर्था नहाँ ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी नमः ओम नमो भगवते श्री स्वामी समर्था ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः महा ॐ नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः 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 ॐ नमो भगवते श्रीस्वामी समर्थाय नमः